Good morning, students. Today we are going to learn amazing nature. And in amazing nature, we'll learn about flowers. So, these are the pictures of some flowers with their plants. Okay? हे बघा हे फ्लावर्स आहेत आणि त्यांचे प्लांट्स पण आहेत. ओके? सो फर्स्ट पिक्चर. दिस इज रोज. And these are rose plants. ओके? रोजचं फूल आहे हे आणि ह्याची ही रोजचं झाड आहेत, छोटी झाडं, प्लांट्स म्हणतात त्याला, छोट्या झाडांना. नाव दिस इज लोटस and these are lotus plants. Now this is marigold flower. marigold म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, हां, झेंडूचं फूल. आणि these are marigold plants. Now sunflower and sunflower plants बघा कसे दिसतात. Yes, हे these are sunflower plants. This is ट्यूलिप फ्लावर. ओके, ट्यूलिपचं फूल आहे आणि दिस आर ट्यूलिप प्लांट्स. नाव गो टू नेक्स्ट पेज. दिस इज डेझी फ्लावर आणि हे डेझीचे प्लांट्स आहेत. नाव दिस इज जास्मिन अँड दिस आर जास्मिन प्लांट. दिस इज जास्मिन प्लांट. असं असतं, वेलीसारखं असतं ना. येस. नाव दिस इज डालिया फ्लावर. ओके, अँड सी हाऊ डालिया प्लांट लुक लाईक. कशी असतात बघा. दिस इज हेबिस्कस प्लांट. हेबिस्कस म्हणजे काय? जास्वंदी. तुमच्या घरी पण आजूबाजूला असेल ना जास्वंदीचं फूल. अँड दिस इज हेबिस्कस प्लांट. Now finally this is lily flower and this is how lily plant look. Okay, very good.